आग पकडली की सगळे बाहेर पळून गेले, मग कोण नाही मध्ये गेले. 6च महिने झाले घेऊन, मला नवीनच गाडी आहे. म्हणजे गाडी वाचवाय काही प्रश्न नाही आला. गेटवर आलं तेवढ्यात तर लगेच विस्फोट व्हायला चालू झाले आतमध्ये कंपनीत. मग गाडीकडे जायला नाही मिळालं ना, म्हणून सगळं लॉस झालं. आपण पिलणच्या या औद्योगिक वसाहतीमध्ये आहोत, जिकडे काल भीषण अशी ही आग लागली होती आणि या भीषण आगीमध्ये एक अनलोडिंगसाठी ट्रक आला होता. त्या ट्रकचे ओनर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्या भावना जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल की काल इथं जो मोठी भीषण आग लागली आणि सगळं इकडे जळून खाक झालं, तुम्ही अनलोडिंगसाठी इकडे आला होतात, नेमकी काय परिस्थिती होती आणि तुमचा ट्रक पूर्ण त्यामध्ये जळून खाक झाला आहे, काय भावना आहेत आत्ता? मी आलो होतो मॅडम, सगळा खाली विली झाला होता माझा ट्रक. नेमकं बाहेर काढत होतो, मग मागचं शटर लावाय उतरलो. शटर लावला, एक दुसरा घेतो तो, तर एक वॉचमॅन आला सिक्युरिटी ओरडत, अरे भागो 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 बोलला. भागो म्हणून मग काय कळालंच नाही तेवढ्यात. मग आम्ही ते बोललं सगळं गेट पे भागो. मग मी पण पळत पळत आम्ही गेटवर आलो तेवढ्यात तर लगेच विस्फोट व्हायला चालू झाले आतमध्ये कंपनीत. परत गाडी, त्याचे आवाज येत होते त्या स्फोटचे? विस्फोटचे आवाज येत होते, उडत होते, ड्रमचे असे आवाज येत होते. गेटवर येऊन थोडंसं थांबलो तो, तर तिकडे आग पेटली. म्हणजे मग गाडीकडे जायला जमलं नाही, काहीच नाही. म्हणजे गाडी वाचवाय काहीच प्रश्न नाही आला. मग ते 2 मिनटातच सगळे कंपनीने आग पकडली. मग आग पकडली की सगळे बाहेर पळून गेले, मग कोण नाही मध्ये गेले. मग परत हेच गाड्या बिड्या आल्या फायर ब्रिगेडच्या, पण नाही झालं काय, तोवर गाडी जळाली होती सगळी. कधीपासून तुम्ही या कंपनीसोबत काम करताय? म्हणजे आता एक 5-6 वर्ष झालं मी इथं येतो कंपनीला, 5-7 वर्ष झाले. इथंच इकडला माल असतो, पण बरं आम्ही इकडे जातो पुढेच गोदरेजला. ते मूळचे तुम्ही कुठचे आहेत? मूळचे उस्मानाबाद. उस्मानाबादचे. हां. तुम्ही इकडे कामासाठी? हां, राहायला भिवंडीलाच आहे घर वगैरे माझं. ओके. हां, तिथे. कामानिमित्त तुम्ही इथे आहात आता? हां, कामानिमित्ताने इथे येतो मी. डेली असतो मी गोवा ते हे. आता 16 वर्ष झालं गोवा मुंबई करतो. आणि काय नेमकं आता तुमचा जो ट्रक जळाला, नेमकं काय काय होतं त्यामध्ये? तुम्ही आता म्हणजे जी माहिती दिलीत, काय एकूण काय सांगाल त्याबद्दल? डॉक्युमेंट होते गाडीचे आणि ते पैसे मिळालेले होते टुपे मला, ते पण 40,000 रुपये होते. आणि पर्स वगैरे पाकिट सगळं म्हणजे गाडीतच होतं. काय करताच नाही आलं. मग ते गाडी सोडून तसेच पळालो आम्ही, बाहेरच्या बाहेरच. तुम्हाला चान्सच नव्हता गाडी बाहेर काढण्यासाठी? चान्स मिळाला नाही? नाही, कारण तिथंच आग लागली होती ना, त्याच प्लॅन्टला जिथं गाडी, तिकडेच आग लागलेली कळालं. मग त्यातनं सगळे पळून, म्हणजे काय कळालं नाही आम्हाला की आग लागणार आहे का काय होणार आहे. तेव्हा जीव महत्वाचा वाटला? हां, जीव महत्त्वाचा वाटला. पण आम्ही इथं येऊन थांबलो तेवढ्यात मग कळालं की आग लागली. ते सायलेंट वाजलं, सगळ्यांना वाटलं काहीतरी झालं म्हणून आपले बघत होते, तेवढ्यात आग पकडली कंपनीने. मग सगळे बाहेर आले कंपनीच्या पळून. आता जवळपास आपण पाहिलं तर साईडच्या एरियामध्ये म्हणजे पार्किंगसाठी होतं, जवळपास 40-50 गाड्या होत्या, त्या जळून खाक झाले. आणि ट्रक म्हटला तर तुमच्या एकट्यांचाच ट्रक होता? अच्छा अच्छा. काय किती नुकसान झालं असं वाटतं? गाडी तर सगळी जळून हे झाली. आणि ते काय थोडं सामान ते गाडीत होतं तेच माझे गेले, सगळे कपडे, बॅग, पॉकेट, गाडीचे डॉक्युमेंट सगळं गाडीमध्येच होतं, ते पण सगळे गेले. मग गाडीकडे जायला नाही मिळालं ना, मग सगळं लॉस झाली गाडी. बघितली नाही तुम्ही गाडी? कसं झालं? बघितली, सगळी लॉस झाली, काहीच नाही गाडीमध्ये राहिलं. सगळे जळून हे झाले, टायर काहीच नाही, सगळी माती झाली तिची. कंपनीकडून काय तुम्हाला मदत सांगितली जाते? काय कंपनीचे कोणी अधिकारी आले होते की तुमच्याशी बोलले वगैरे, काय असं काही? नाही, अजून तसं काय झालं नाही. फक्त ते काही ब्लेमचं ते इन्शुरन्सवाल्यांना मी फोन केला होता, ते येणार आहे सर्वे बिर्वे, मग काय होतं पुढे काय माहीत नाही अजून. अशा वाटते तुम्हाला की मदत होईल? आता इन्शुरन्सवालेच करणार, ते काय होईल ते आपली मदत. आपल्या अजून कंपनीचं कोण नाही ना सध्या, त्यांची मीटिंग चालू, कोण भेटलेच नाही अजून. आता तुम्हाला जसं ही माहीत झालं आणि तुम्ही आता इथे आहात, तर फॅमिलीकडून तुम्हाला काय वाटते? काय घरचे काय बोलत आहेत? किंवा आता जी तुमचे पुढचं उदरनिर्वाह आहे, तुम्ही कसं म्हणजे काम करणार आहेत, किंवा काय काय दिसतंय समोर? नाही, आता बघावं लागेल मॅडम. मग आता सध्या तर काय गाडी घेणं नाही होणार. 6च महिने झाले घेऊन, मला नवीनच गाडी आहे. मग आता काय घेणं नाही होणार. आता ड्रायव्हरीच करावं लागेल परत दुसरीकडे. आता हे कधी होतं यांचं क्लेम वगैरे काय माहीत. त्याला अनेक दिवस जातील. हां, अजून दिवस जातील, आता बरेच दिवस जातील. ते लोक फटाफट तर करणार नाही.
मग आता हे कधी होतं मग त्याच्यावर मग तुमचे आहे ते ट्रकवर पण लोन वगैरे होतं? हां लोन वगैरे होतं. आत्ताच 6 महिन्यापूर्वीच काढला होता ना, म्हणून लोन बिन सगळे त्यावर. हां. आपण बघू शकतो की 6 महिन्यांपूर्वी यांनी स्वतः ट्रक घेतला होता, तोही लोन काढून. आणि तो या कंपनीमध्ये म्हणजे काल जी भीषण आग लागली, या भीषण आगीमध्ये तो जळून खाक झाला. जी स्वप्न होती ती स्वप्नसुद्धा या आगीमध्ये त्यांची जळाल्यासारखं आपल्याला समोर दिसतंय. याचबरोबर आपण पाहिलं तर या कंपनीच्या एरियामध्ये जवळपास 40-50 बाईक्स होत्या, त्यासुद्धा जळून खाक झालेल्या आहेत. अजून म्हणजे कोट्यावधी रुपयांची ही जरी नुकसान झाली असली तर आणखी काय काय इकडे जळालेलं आहे आणि काय काय लोकांच्या भावना आहेत ते आपल्याला आत्ता लगेच सांगता येत नाही. कारण अजूनही आपण पाहिलं तर अजूनही या आगीवर नियंत्रण आणण्याचं काम केलं जात आहे. कारण अजून अग्निशामक दलाच्या गाड्या आहेत आणि आतमध्ये जर आपण पाहिलं तर अजूनही आतलं काही दिसत नसलं तरी धुराचे लोट मात्र बाहेर येताना अजूनही दिसत आहेत. कॅमेरा पर्सन राज बोरभाटकरसह मी संघवी राजवर्धन, गोवा.